नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नितीन सर ट्युटोरियलमध्ये. आपण MHT-CET JEE आणि नीटसाठीचे जे प्रिव्हियसली क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करत आहोत या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तर आपण स्टेप बाय स्टेप टॉपिक बघतोय, पण माझ्या असं लक्षात आलं की आपण जी टेस्ट देतोय ती चॅप्टर कंप्लीट झाल्याच्या नंतर देतोय. त्यामुळे काय होतंय की काही टॉपिक मधलं मुलांना व्यवस्थित समजत नाही किंवा लगेच टेस्ट न दिल्यामुळे त्यांच्या ते लक्षात राहत नाही. तर त्यासाठी आपण एक नवीन सोल्युशन काढलं आहे. त्यामध्ये असं आहे की प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच तुम्हाला त्या टॉपिकवरती जी टेस्ट द्यायची आहे त्याची लिंक पण भेटून जाईल आणि जे जे क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेत ते क्वेश्चन तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. ठीक आहे, तर मग आपण सुरुवात करूयात डिफ्रॅक्शन ड्यू टू सिंगल स्लिट या टॉपिकने. बरोबर, त्यामध्ये क्वेश्चन नंबर 74 आहे, टू ऑब्झर्व अ डिफ्रॅक्शन द साइज ऑफ ऑब्स्टॅकल. डिफ्रॅक्शन ऑब्झर्व करण्यासाठी साइज ऑफ ऑब्स्टॅकलचा काय रोल आहे? तर ऑप्शन ए काय सांगता आपल्याला? ऑप्शन ए शुड बी मच लार्जर दॅन द वेवलेंथ. ऑप्शन बी सांगता हॅज नो रिलेशन टू द वेवलेंथ. ऑप्शन सी सांगतं शुड बी द ऑर्डर ऑफ वेवलेंथ. अँड ऑप्शन डी काय सांगतं शुड बी λ/2 वेअर लॅम्बडा इज द वेवलेंथ. तर मित्रांनो, डिफ्रॅक्शनमध्ये जी वेवलेंथ असते ती नियरली इक्वल टू स्लिट विड्थ असते. बरोबर, वेवलेंथ जी असते ती काय असते? नियरली इक्वल टू स्लिट विड्थ असते किंवा साईज ऑफ ऑब्स्टॅकल असते. स्मॉल डी ला तुम्ही साईज ऑफ ऑब्स्टॅकल पण म्हणू शकता. बरोबर, मग आपलं जे आन्सर आहे ते आपलं आन्सर असेल ऑप्शन सी, शुड बी इन ऑर्डर ऑफ वेवलेंथ. जे तुमचं साईज ऑफ ऑब्स्टॅकल आहे ते कशाच्या ऑर्डरमध्ये असेल? वेवलेंथच्या, कारण त्या दोघांचं रिलेशन काय आहे ते नियरली इक्वल टू असतात. त्यानंतर नेक्स्ट बघा, क्वेश्चन नंबर 75. क्वेश्चन नंबर 75 काय सांगतोय? द एक्स-रेज कॅन नॉट बी डिफ्रॅक्टेड बाय मीन्स ऑफ अन ऑर्डिनरी ग्रेटिंग बिकॉज ऑफ एक्स-रेज डिफ्रॅक्ट होत नाहीत. त्याचं एकमेव कारण आहे की एक्स-रेजची वेवलेंथ काय असते? खूप कमी असते, शॉर्ट असते. बरोबर, मग याचा आन्सर काय येईल? ऑप्शन बी, शॉर्ट वेवलेंथ. MHT-CET ला विचारलेला क्वेश्चन होता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 76 आपल्याला काय सांगतो? इन फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन येलो लाईट इल्युमिनेटिंग द स्लिट इज रिप्लेस बाय ब्ल्यू लाईट. तुमचा जो येलो लाईट आहे तो ब्ल्यू लाईटने रिप्लेस केलाय. देन डिफ्रॅक्शन बँड. तर डिफ्रॅक्शन बँड बद्दल काय होईल? बरोबर, तर जे डिफ्रॅक्शन बँड आहेत ते जनरली डिपेंड असतात वेवलेंथवरती. बरोबर, आपण इथे पण पाहिलं हे जे डिफ्रॅक्शन बँड तयार होतात ते कशावरती डिपेंड असतात? लॅम्बडावरती, वेवलेंथवरती. बरोबर, मग आता या दोघांची वेवलेंथ बघू. जसं की लॅम्बडा फॉर ब्ल्यू लाईट is lambda for blue light is smaller than lambda for yellow light. ब्ल्यू लाईटची जी वेवलेंथ आहे ती येलो पेक्षा काय? स्मॉल आहे, कमी आहे, लेस आहे. बरोबर, मग ब्ल्यू लाईटची वेवलेंथ येलो पेक्षा स्मॉल आहे, तर ब्ल्यू लाईटचा जो बँड आहे तो कसा असेल? नॅरो असेल. कुणापेक्षा? येलोपेक्षा काय असेल? छोटा असेल. मग याचा आन्सर काय येईल? ऑप्शन डी बिकम्स नॅरोर. जर तुम्ही येलो लाईट रिप्लेस केला, येलो लाईट इल्युमिनेटिंग स्लिट जर रिप्लेस केली ब्ल्यू लाईटने, तर तुमचे बँड काय होतील? नॅरो. कारण का? तर ब्ल्यू लाईटची वेवलेंथ काय असते? कमी असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 77. त्यामध्ये काय सांगितलंय? फॉर फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन टू ऑकर. फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शन ऑकर होत असताना त्यांनी काही कंडिशन्स दिल्यात. त्यामध्ये ऑप्शन ए काय सांगितलंय? लाईट सोर्स शुड बी ॲट इन्फिनिटी. ऑप्शन बी सांगितलंय बोथ सोर्स अँड स्क्रीन शुड बी ॲट इन्फिनिटी. ऑप्शन सी सांगितलंय ओनली द सोर्स शुड बी ॲट फायनाईट डिस्टन्स. ऑप्शन डी बोथ सोर्स अँड स्क्रीन शुड बी ॲट फायनाईट डिस्टन्स. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे फ्रॉनहोफर डिफ्रॅक्शनमध्ये काय असतं? सोर्स आणि स्क्रीन दोघंही असतात इन्फिनिटीला. मग आपला आन्सर काय येईल? ऑप्शन बी, बोथ सोर्स अँड स्क्रीन आर ॲट इन्फिनिटी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे 78. त्यामध्ये काय सांगितलंय? अ प्लेन वेव्हफ्रंट ऑफ वेवलेंथ लॅम्बडा इज इन्सिडंट ऑन अ स्लिट ऑफ विड्थ स्मॉल आहे.
द अँग्युलर विड्थ ऑफ प्रिन्सिपल मॅक्झिमम इज. प्रिन्सिपल मॅक्झिममचे अँग्युलर विड्थ म्हणजे प्रिन्सिपल मॅक्झिममचा थीटा विचारलाय. तर सिंपल आहे, जनरली आपण थीटा काय लिहितो, लॅम्बडा अपॉन ए. पण जर तो प्रिन्सिपल मॅक्सिमम असेल तर थीटाची व्हॅल्यू डबल असते. मग याला इंटू 2 करायचं, मग आपला आन्सर भेटेल 2 लॅम्बडा अपॉन ए. सगळ्यांना माहिती आहे प्रिन्सिपल मॅक्सिमम म्हणजे सेंट्रल ब्राइट, तो काय असतो, त्याची जी अँग्युलर सेपरेशन आहे ते काय, अँग्युलर विड्थ काय असते, डबल असते. म्हणून काय केलं मग 2 लॅम्बडा अपॉन ए. ऑप्शन बी आपला आन्सर येईल, ऑप्शन बी. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर 79. त्यामध्ये काय सांगितलंय, फॉर अ पॅरलल बीम ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट ऑफ वेवलेंथ लॅम्बडा द डिफ्रॅक्शन प्रोड्यूस बाय सिंगल स्लिट हुज विड्थ इज ए. स्लिटची विड्थ दिली किती, स्मॉल ए, इज ऑफ द ऑर्डर ऑफ वेवलेंथ ऑफ लाईट इफ कॅपिटल डी इज द डिस्टन्स ऑफ स्क्रीन फ्रॉम द स्लिट द विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा. जनरली सेंट्रल मॅक्सिमाची विड्थ आपण कसं लिहितो, लॅम्बडा कॅपिटल डी अपॉन ए. सॉरी, जनरली आपण विड्थ कशी लिहितो, लॅम्बडा इंटू कॅपिटल डी अपॉन ए. पण जर तो सेंट्रल मॅक्सिमा असेल तर त्याची विड्थ डबल असेल. मग काय येईल आपलं आन्सर, 2 लॅम्बडा इंटू कॅपिटल डी अपॉन ए. म्हणजेच आपलं आन्सर येईल ऑप्शन ए, 2d लॅम्बडा अपॉन स्मॉल ए. बरोबर, विड्थ डबल असते सेंट्रल मॅक्सिमाची, म्हणून 2x म्हणून 2 लॅम्बडा कॅपिटल डी अपॉन स्मॉल ए. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर 80. एक न्यूमरिकल आहे बघा. त्यामध्ये काय सांगितलंय, इन अ सिंगल स्लिट डिफ्रॅक्शन एक्सपेरिमेंट द फर्स्ट मिनिमम फॉर रेड लाईट ऑफ वेवलेंथ 6600 एम्स्ट्रॉंग. लॅम्बडा फॉर रेड किती आहे, 6600 एम्स्ट्रॉंग. कोइन्साइड विथ द फर्स्ट मॅक्सिमम. पहिल्यांदा काय सांगितलंय, फर्स्ट मिनिमम, बरोबर. आणि मिनिमम साठी कंडिशन काय असते आपली, मिनिमम साठी कंडिशन असते ए साइन थिटा एन इज इक्वल टू एन लॅम्बडा. एनच्या ऐवजी इथे 1 असेल, मग काय येईल, ए साइन, फर्स्ट मिनिमम आहे ना, मग 1 असेल, ए साइन थिटा 1 इज इक्वल टू 1 इंटू लॅम्बडा. लॅम्बडा काय आहे तिथे, पहिल्यांदा रेड लाईट वापरलेला आहे, मग काय येईल, लॅम्बडा आर इज इक्वल टू 1 इंटू 6600. बरोबर. त्यानंतर नेक्स्ट त्यांनी काय सांगितलंय, कोइन्साइड विथ फर्स्ट मॅक्सिमम. फर्स्ट मॅक्सिमम फॉर्म्युला लक्षात ठेवा, तीनदा यूज नाही करणार मी, बरोबर. सॉरी, तीनदा लिहून नाही देणार तुम्हाला मी, डायरेक्ट लिहिल फर्स्ट मॅक्सिमम. तर फर्स्ट मॅक्सिमम साठी फॉर्म्युला असतो कुठल्या, nth मॅक्सिमम साठी ए साइन थिटा एन इज इक्वल टू 2n प्लस 1 लॅम्बडा बाय 2. फॉर्म्युला काय असतो, 2n प्लस 1 लॅम्बडा बाय 2. एन ची व्हॅल्यू काय पुट करायची तिथे, 1. मग काय भेटेल, ए साइन थिटा 1 इज इक्वल टू 2n प्लस 1. डायरेक्ट सांगतोय मी, 2 इंटू 1 2 प्लस 1 3 लॅम्बडा बाय 2. काय भेटेल, 3 लॅम्बडा बाय 2. बरोबर. या दोन इक्वेशनकडे बघा, इथे पण ए साइन थिटा 1 आहे, इथे पण ए साइन थिटा 1 आहे, डायरेक्टली इक्वेट करू शकतो, बरोबर. आणि ही जी लॅम्बडा आहे ही सेकंड याची वेवलेंथ आहे, त्यामुळे आपण ती रेडची पुट करू का नाही. रेड कधी होता, पहिल्यांदा होता, फर्स्ट मॅक्सिमम झालं त्यावेळेस लाईटची वेवलेंथ किती होती, लॅम्बडा. मग हे दोन इक्वेशन जर इक्वेट केले तर आपल्याला काय भेटेल, 1 इंटू 6600 इज इक्वल टू 3 लॅम्बडा बाय 2. इक्वेशन रिअरेंज करायचं, 2 वरती जातील 3 खाली येतील, मग 6600 इंटू 2 अपॉन 3 इज इक्वल टू लॅम्बडा. 6600 इंटू 2 अपॉन 3 इज इक्वल टू लॅम्बडा. सॉल्व केलं तर काय भेटेल, लॅम्बडा इज इक्वल टू 3 टू द 6 3 टू द 6 4400 एम्स्ट्रॉंग. कसं केलं बघा, 3 1 जा 3, 3 टू जा 6 3 टू जा 6 22 येतील, आणि 22 टू जा किती येतील, 4400 एम्स्ट्रॉंग, 4400 एम्स्ट्रॉंग. व्यवस्थित व्हिडिओ पॉज करून सोल्युशन नोट डाऊन करून घ्या, बरोबर. मग आपला आन्सर आला ऑप्शन सी, 4400 एम्स्ट्रॉंग. नेक्स्ट आहे मित्रांनो क्वेश्चन नंबर 81. भरपूर वेळा विचारलेला आहे, रिसेंटली नाही म्हणता येणार, नीटमध्ये विचारला होता 2016ला, बरोबर.
तर त्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, इन अ डिफ्रॅक्शन पॅटर्न ड्यू टू सिंगल स्लिट ऑफ विड्थ स्मॉल आहे, स्लिट विड्थ स्मॉल आहे सांगितलेली, फर्स्ट मिनिमम इज ऑब्झर्व ॲट अन अँगल ऑफ 30 डिग्री, म्हणजे जेव्हा फर्स्ट मिनिमम झाला तेव्हा θ1 किती होता, 30 डिग्री, बरोबर. नंतर काय म्हणतात ते, वेन लाईट ऑफ वेवलेंथ, त्यावेळेस λ1 म्हणा त्याला, तो किती आहे, 5000 एंगस्ट्रॉम इज इन्सिडेंट ऑन अ स्लिट, ते स्लिटवरती काय झालं, इन्सिडेंट झालं. द फर्स्ट सेकंडरी मॅक्सिमम इज ऑब्झर्व ॲट अन अँगल ऑफ, जेव्हा फर्स्ट सेकंडरी मॅक्सिमम म्हणा, जेव्हा आलं तेव्हा θ2 किती होता असं ते विचारतोय, बरोबर. त्यावेळेस θ2 किती होता, तर फर्स्ट मिनिममसाठी आपल्याकडे कंडिशन आहे काय, ए साइन थिटा, थिटाच्या ऐवजी काय 30 इज इक्वल टू n लॅम्बडा, यांची व्हॅल्यू 1 पुट करणं, 1 लॅम्बडा म्हणजेच काय लॅम्बडा, ए साइन 30 इज इक्वल टू लॅम्बडा. आणि सेकंडरी मॅक्सिममसाठी आपलं इक्वेशन काय भेटेल, ए साइन थिटा 2 म्हणायला इज इक्वल टू 3/2 लॅम्बडा, ए साइन θ2 इज इक्वल टू 3/2 लॅम्बडा. याला थोडंसं जर व्यवस्थित लिहिलं तर ए साइन 30ची व्हॅल्यू काय आहे, 1/2, मग काय येईल, ए साइन 1/2, सॉरी साइन निघून जाईल, ए इंटू 1/2 इज इक्वल टू लॅम्बडा, बरोबर. परत जर रिअरेंज केलं तर काय भेटेल, हा 2 तिकडे जाईल, ए इज इक्वल टू 2 लॅम्बडा. हे ए इज इक्वल टू 2 लॅम्बडा जे आहे त्याची व्हॅल्यू तुम्ही इकडे पुट करून सॉल्व करू शकता. मग एच्या ऐवजी काय लिहिणार, ए इज इक्वल टू 2 लॅम्बडा जे आलं ते एच्या ऐवजी काय लिहिणार, 2 लॅम्बडा साइन θ2, सॉरी 2 लॅम्बडा साइन θ2 इज इक्वल टू 3/2 लॅम्बडा सॉरी 2 तसेच राहतील, लॅम्बडा आणि लॅम्बडा काय होतील, कॅन्सल, 2 जर डिवाइड केले तर मल्टिप्लाय होतील, मग काय भेटेल, साइन θ2 इज इक्वल टू 3/4, म्हणजेच θ2 इज इक्वल टू काय भेटेल, साइन इनवर्स ऑफ θ2 इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ 3/4. व्यवस्थित व्हिडिओ पॉज करून सोल्युशन तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर बघूयात आपण ऑप्शनकडे. आपलं काय आलंय, साइन इनवर्स ऑफ 3/4, मग हा कुठला ऑप्शन आहे, ऑप्शन बी, साइन इनवर्स ऑफ 3/4. तर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, अ स्लिट ऑफ विड्थ स्मॉल ए इज इल्युमिनेटेड बाय व्हाईट लाईट. स्मॉल ए विड्थची जी स्लिट आहे ती इल्युमिनेट झाली कशाने, व्हाईट लाईटने, बरोबर. फॉर रेड लाईटसाठी लॅम्बडा सांगितलं किती आहे, 6500 एंगस्ट्रॉम. द फर्स्ट मिनिमम इज ॲट 30 डिग्री, थिटा दिलाय किती आहे, 30 डिग्री. देन व्हॅल्यू ऑफ ए विल बी, आपल्याकडे डायरेक्ट फॉर्म्युला आहे, थिटा इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन ए, ए इज इक्वल टू काय भेटेल मग, लॅम्बडा अपॉन थिटा. पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, इथे जी थिटाची व्हॅल्यू आहे ती इन टर्म्स ऑफ रेडियन पुट करायची आपल्याला, बरोबर. इथे जे थिटाचं युनिट आहे हे काय, रेडियन आहे, डिग्री नाही, बरोबर. मग हे जे 30 डिग्री याला कसं लिहिलं जाईल, π/6 रेडियन. 30 डिग्रीला कसं लिहिलं जाईल, π/6 रेडियन. मग ए इज इक्वल टू काय, लॅम्बडा अपॉन थिटा, लॅम्बडाची व्हॅल्यू 6500 अपॉन थिटा π/6, हा पाय आणि हा 6 वरती काय होईल, मल्टिप्लाय, इज इक्वल टू 600 फायदा 30, 0 कॅरी 3, 6 6 जा 36 प्लस 3 39 अपॉन जनरली पायची व्हॅल्यू किती असते, 3.14च्या आसपास असते, बरोबर. आता हे बघा, हे 3.14 आहे, याला तुम्ही पॉईंटमध्ये कन्व्हर्जन करू शकता. हे कसं लिहिलं जाईल, 3.9 इंटू 10⁻⁴ 1 2 3 आणि 4 अपॉन 3.14.
बरोबर. आपली एक मिस्टेक झाली लॅम्बडा ॲम्स्ट्रॉंगमध्ये, बरोबर. त्याचं मीटरमध्ये करण्यासाठी 10⁻⁻10 आपल्याला सगळीकडे घ्यावे लागतील. मग आपला ॲन्सर शिल्लक काय राहील, -10 + 4 3.9 × 10⁻6 - 6 अपॉन 3.14. आता याचं जर डिव्हिजन केलं तर 3.9 आणि 3.14 आहे, हे जे डिव्हिजन नियरली इक्वल टू 1 पॉईंट समथिंग गेली इंटू काय 10⁻6. मग बघू कुठलं ऑप्शन आहे. 1 पॉईंट समथिंगचं ऑप्शन आहे ऑप्शन सी 1.24 मायक्रॉन. मायक्रॉन काय आहे, हे येईल मीटरमध्ये आणि आपल्याला त्याचं कन्व्हर्जन मायक्रोमीटरमध्ये करायचं असलं तुम्ही असं लिहू शकता. त्यालाच काय म्हटलं जातं, मायक्रॉन. 1.24 मायक्रोमीटर ऑर 1.24 मायक्रॉन. सोल्युशन पूर्ण स्क्रीनवरती दाखवतो. एक छोटीशी मिस्टेक केली आपण, हे ॲम्स्ट्रॉंगमध्ये घेतलं, नंतर शेवटी केलं आहे ते कन्व्हर्जन. ते एक व्यवस्थित बघून घ्या. आपला ॲन्सर येईल 1.24 मायक्रॉन किंवा मायक्रोमीटर. आपण सॉल्व्ह नाही केलं, आपण पाहिलं 3.9 आणि 3.14. इथं पण 3 आहे, इथं पण 3. हा मोठा आहे, हा छोटा आहे, म्हणजे 1 पेक्षा थोडंसं मोठं येईल. मग आपला ऑप्शन एकच होता, 1 पेक्षा थोडासा मोठा, 1.24 मायक्रॉन. सोल्युशन एकदा व्यवस्थित बघून घ्या. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर 84 काय सांगतोय आपल्याला, लाईट ऑफ वेवलेंथ 600 नॅनोमीटर, लॅम्बडा किती दिलाय 600 नॅनोमीटर म्हणजे 10⁻⁹ मीटर. 600 × 10⁻⁹ मीटर इज इन्सिडेंट नॉर्मली ऑन अ स्लिट ऑफ विड्थ 0.2 mm. स्लिट विड्थ स्मॉल आहे, 0.2 mm म्हणजेच किती 2 × 10⁻⁻4 मीटर, बरोबर. त्यानंतर नेक्स्ट ते काय म्हटलेत, द अँग्युलर विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमम. सेंट्रल मॅक्सिममची अँग्युलर विड्थ असते 2 θ म्हणजेच काय 2 λ/a. व्हॅल्यू पुट करायच्या. 2 × लॅम्बडाची व्हॅल्यू किती 600, 2 × 600 × 10⁻⁹ अपॉन एची व्हॅल्यू किती 2 × 10⁻⁴. ऑप्शन रेडियनमध्ये दिलेत म्हणून आपल्याला ×180/π करण्याची गरज नाही, बरोबर. मग हे 2 काय होतील कॅन्सल, हे -4 वरती जाऊन +4 होतील आणि शिल्लक राहील मग हे 2 पॉईंट आणि ते -9 + 4 -5 आणि हे जर 2 गेलेत -3. 6 × 10⁻³ रेडियन. आपला आन्सर येईल ऑप्शन ए 6 × 10⁻³ रेडियन. तर मित्रांनो, आपण इथे डिफ्रॅक्शनचे जे डिफरंट टाईपचे न्यूमरिकल्स आहेत त्यांचा स्टडी इथे आपण कंप्लीट करत आहोत. आणि होमवर्कसाठी तुम्ही क्वेश्चन नंबर 85 पासून तर क्वेश्चन नंबर 92 पर्यंत सॉल्व्ह करा. कुठले जर प्रॉब्लेम आले तर मला विचारा, मी ते तुम्हाला सांगेन, बरोबर. व्यवस्थित सॉल्व्ह करून देईल. त्यानंतर नेक्स्ट जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण या चॅप्टरचा लास्ट टॉपिक घेऊ, रिझॉल्विंग पॉवर ऑफ मायक्रोस्कोप अँड टेलिस्कोप. त्यामध्ये रिलेट क्रायटेरियाचा एक छोटासा न्यूमरिकल आहे तो पण घेऊ आणि नंतर स्टार्ट करू आपण रिझॉल्विंग पॉवर ऑफ मायक्रोस्कोप अँड टेलिस्कोप. त्यानंतर मग आपला लाईटचे जे सगळे चॅप्टर होते 2, वेव्ह थेरी ऑफ लाईट अँड इंटरफरन्स ऑफ लाईट कंप्लीट होऊन जातील. तर त्यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की ह्या व्हिडिओची जी टेस्ट आहे त्याची लिंक त्याच्या डिस्क्रिप्शनमध्येच खाली तुम्हाला दिलेली असेल. त्यावरून तुम्ही लगेच व्हिडिओ कंप्लीट पाहिल्यानंतर लगेच टेस्ट देऊन बघू शकता की त्यामध्ये तुम्हाला किती अंडरस्टँड झालं. जर व्यवस्थित अंडरस्टँड नाही झालं तर परत एकदा व्हिडिओ बघा आणि परत डबल तुम्ही टेस्ट देऊ शकता. थँक्यू फॉर वॉचिंग.